नमस्कार. आचार्य भाईचे येतं नवी गणित भाग एक, त्याच्यामध्ये सराव संच आणि संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन मधला प्रश्न क्रमांक तिसरा. काय दिले? खाली संख्या दशांश रूपात लिहा. संख्या कुठली कुठली दिली आपल्याला? पहिलं वर्गमूळ 5/6 पहिलं गणित, दुसरं गणित काय दिलं? 9/11. तिसरं गणित काय? वर्गमूळ 5. चौथं गणित 121.121/13. पाचवं काय दिलं? 29/8. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दोनच फक्त गणित बघायचे. पहिलं आपण गणित बघूया. वर्ग -5/7 याचं उत्तर आपल्याला दशांश रूपामध्ये काढायचं, म्हणजे भागाकार करायचं आपल्याला. ओके, तर आपण कसाही भागाकार करू शकतो. 7 वाढ तुम्हाला येत असेलच. वजा चिन्ह आधी बाजूला ठेवूया आपण. ओके, 700 पहिलं आहे ना. 7 × 7 = 700 दिला. आता 50 झालं आहे ते. 7 × 7 = 49. ओके, एक शिल्लक राहिला. ओके, मी इथं लिहितो आहे तर 0. त्याच्यानंतर 7 × 7 किती शिल्लक राहिले? 3. 7 × 7 ना, 3 शिल्लक राहिले, बरोबर 0. 7 × 4 = 28, परत 2 शिल्लक राहिले. ओके, 0. 7 × 2 = 14, परत 6 शिल्लक राहिले, 0 इथे. 7 × 8 = 56, 4 शिल्लक राहिले, ते बरोबर 0. 7 × 5 = 35. ओके, 5 शिल्लक राहिले, इथे 0. 7 × 7 = 49, म्हणजे 7 परत येणार. 7 परत आले की ह्या संख्या परत सुरुवात होणार. त्यापेक्षा आपण इकडे आवर्ती चिन्ह देऊया, म्हणजे त्याचं उत्तर काय आलं? -0.7142285. ओके, हे उत्तर आलं आहे. आता आपण दुसरं गणित बघूया. 9/11. आता 11 पण पाडा येत असेल तर काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. ओके, 11 × 11 = 11 पहिल्या शून्याचा भाग लागेल, 0. आता येते 90 झाले. 11 × 8 किती होतात? 88. 2 = 0. 11 × 11 = 11. 9 शिल्लक राहिले, परत 90 आले, म्हणजे 81 संख्या पुन्हा पुन्हा येणार. त्यापेक्षा आपण 81 वरती आवर्ती चिन्ह देऊया. 0.81 आवर्ती असं उत्तर आलं. ओके, आता पुढची गणित आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. धन्यवाद.